राम राम हो पाटील. राम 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 राम. हो आज कुठलं आमंत्रण शे तुमले? पवारकडलं आमंत्रण छे ना हो. काय बा काय जातात त्या पवारकडे, त्या पवार ना घर म्हणा खावाले तू लोकच डाळ भात उसळ जिलेबीच खावाड आहे ना. चला म्हणा सोबत रेणुका लॉन्सले त्या सोनवणे इथलं लगनशे त्या पोऱ्यांना लगनशे. चला बसा मला उतर. मस्त मट्टा बिट्टा लवकर पाटील पाटा पाडी पट्टा बिट्टा पिऊ. चला लवकर. मना पाहुणा माले गावना मला मुंबई फिरायला जाऊना. चला पाटील नंबर नाही घेऊ लवकर. चला पाटा पाडी मला बेकार फाटा फाटा या पाटील पोटमा गुडगुड होई राहिली. काय ना मला उतर.